पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोविंद मंगळ तालुका शिरूर जिल्हा परभणी। 21 सप्टेंबर 22, 23, 24, 25, 26, 27, 28 सप्टेंबर दरम्यान पाऊस पडणार आहे। म्हणून हा गणपती विसर्जनापर्यंत पाऊस असणार आहे। म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा। या वर्षी तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो की राज्यामध्ये आता एक बंगालच्या खाडीमध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे। ते छत्तीसगड मार्गे मध्य प्रदेशकडे जाणार आहे। मध्य प्रदेशकडून परत विदर्भामध्ये पुन्हा खानदेश उत्तर महाराष्ट्राकडे येणार आहे। त्याच्यामुळे 25, 26, 27 तारखे दरम्यान राज्यामध्ये म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे। म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। म्हणजे राज्यामध्ये 21 सप्टेंबर मध्ये गुरुवारपासून ते 27, 28 सप्टेंबर पर्यंत गणपती विसर्जनापर्यंत चांगला पाऊस असणार आहे। म्हणून हे सर्व शेतकऱ्यांना हा अंदाज लक्षात घ्यायचा। आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच भागामध्ये ज्यांची सोयाबीनची लवकर पेरणी झाली होती जून मध्ये, तर आता बऱ्याच जणांची सोयाबीन काढायला आली, तर सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा। सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, ज्यांची सोयाबीन आता समजा ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काढायला येणार आहे, त्यांनी काय करायचं, 5 ऑक्टोबरच्या आत तुम्ही तुमची सोयाबीन काढून घ्यावी। कारण की 5 ऑक्टोबर 3 ऑक्टोबर दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये असं तीव्र एक चक्रीवादळ तयार होणार आहे आणि त्याची दिशा सरळ महाराष्ट्राकडे दाखवत आहे। आणि ते जर महाराष्ट्राकडे पाऊस आल्यानंतर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे। म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा आहे। ज्यांची सोयाबीन समजा आता म्हणजे 1 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान काढायला आली असेल, त्यांनी काय करा, 4 तारखेपर्यंत काढून घ्या। कारण की ते 5 ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये ते चक्रीवादळ येऊ शकते। म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा। आणि सर आणखी परत एक सांगू इच्छितो, ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबरचा पहिला आठवडा, दुसरा आठवड्यामध्ये एका पाठोपाठ एक असे चक्रीवादळ तयार होणार आहे। त्याच्यामुळं ऑक्टोबर महिन्यामध्ये जर परतीचा पाऊस मध्ये यावर्षी चांगला पडणार आहे। म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा। आणि अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल। धन्यवाद।